मतदान कसं करावं, EVM मशीन कशी असते, मतदान बूथवर गेल्यावर शासकीय यंत्रणा कशी काम करते याचा अनुभव न्यू इंग्लिश स्कूल ओरोसच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतला। स्कूल स्पोर्ट्स आणि कल्चरल ॲक्टिव्हिटीसाठी हेल्प करेल। मी दुसऱ्या उमेदवारांसारख्या खरोखरच अत्यंत गोष्टींचे आश्वासन देऊ शकतो, पण तुम्ही त्यासाठी खूप हुशार आहात। ह्या शाळेत तुम्हाला शेवटचे वर्ष आहे। मला असं आहे की सर्वजण स्वतःला आणि या शाळेला सर्वोत्तम आवृत्ती बनवण्यासाठी एकत्रित आपण काम करू आणि सर्व समस्या सोडवण्याचा वचन देतो। धन्यवाद। पाटील आहे, मी शाळेच्या प्रतिनिधीपदासाठी उभा राहिलो। माझा वोटिंग क्रमांक 3 हा आहे। तर तुम्ही सगळ्यांनी बहुमताने मला विजय करा। मी शाळेसाठी चांगले कामे आणि स्पोर्ट्स आणि जे असतील त्यात जास्त लक्ष देईन आणि तुमची ज्या समस्या किंवा प्रॉब्लेम असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन। माझे नाव राखी आणि मालवे, मी शाळेच्या मुख्यमंत्री पदासाठी उभी राहिले आणि माझा वोटिंग क्रमांक 4 आहे। तर तुम्ही सर्वांनी मला बहुमताने विजयी करा। मी जर मुख्यमंत्री झाले तर मी मुलांच्या समस्या सोडवेन आणि खेळात पण लक्ष देईन आणि शाळेसाठी चांगलंच काम करेन। काय नाही। माझे नाव पियुषा सुनील राणे, मी शाळेच्या मुख्यमंत्रीपदी यासाठी उभी राहिली आहे। माझा वोटिंग क्रमांक 1 नंबर आहे। तुम्ही मला तुमचं मत द्या, मी शाळेसाठी चांगलं काम करेन, तुमच्या सगळ्या समस्या सोडवेन। क्लोज करायचा, क्लोज केल्यानंतर आता आपण रिझल्ट बघूया। पियुषात 3 दिलीत आपण, पुष्करला 3 दिलीत, एक 4 न बघता दिलं ते आणि याला 3 झाले। आलं लक्षात? प्रत्येकाने आपण दिलीत किती? माझ्याकडून
नमस्कार, माझे नाव वेदांत मारुती मुंज. मी न्यू इंग्लिश स्कूल ओरोस बुद्रुक या प्रशालेत शिकतो. या प्रशालेत आज सार्वत्रिक निवडणूक हा प्रकल्प सुरू आहे व आमच्या प्रशालेत डिजिटल मतदान आज साकार होत आहे. डिजिटल मतदान कसे असते, त्याची प्रक्रिया कशा प्रकारची असते ते आम्हाला समजले आणि ह्यावर्षी प्रशालेमध्ये डिजिटल मतदान होत असल्याने त्याची प्रक्रिया आम्हाला समजत आहे आणि आमची शाळा दरवर्षी असे नवनवीन प्रयोग करत असते आणि आम्हाला नवनवीन शिकायला मिळते व आमचा हा अनुभव खूप अविस्मरणीय आहे. धन्यवाद. या निमित्ताने आपल्या शालेय स्कूल कमिटीमधले सदस्य श्री सुभाष बांगोळकर उपस्थित आहेत, तसेच संजय लाड उपस्थित आहेत. त्यांचंही आम्ही आता गुलाबपुष्प देऊन स्वागत करतो. स्कूल प्रशालेमध्ये ओरोसा सतत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम होत असतात आणि त्याचाच भाग म्हणून यावर्षी आमची सुरुवात सुद्धा अशीच झालेली आहे. आज सुद्धा आपण या ठिकाणी ही निवडणूक जी आहे शालेय मंत्रिमंडळाची त्याचा आज सुरुवात झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. आपला हा कार्यक्रम सुरू होणारच आहे. त्यानंतर या कार्यक्रमानंतर आपला शेतीचा बांधावरची शेती हा भाग होणार आहे आणि त्यानंतर शेतीविषयक वृक्षारोपण एक पेड प्रत्येक मुलगा लावणार आहे आणि त्याची सुद्धा आज होणार आहे. असे आपले दरवर्षी सतत उपक्रम होत आहेत आणि आपली ही निवडणूक खास वेगळे पद्धतीने सुरू केलेली आहे. मोबाईलमध्ये उपयोग करून त्या ठिकाणी मुलांना एक वेगळा समजावं त्याचा भाग हा त्याचा हेतू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं